नमस्कार मित्रांनो, हेल्थ मित्रा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ध्यानाचे मेडिटेशनचे 121 फायदे. तर पहिला फायदा आहे, ध्यानामुळे श्वासाची गती कमी होते व मंदावते स्थिर होते. नंबर 2, रक्तप्रवाह वाढतो आणि हृदयाच्या ठोक्याची गती कमी होते. नंबर 3, सहनशक्ती वाढते. नंबर 4, कार्यशक्ती वाढते, न थकता जास्त वेळ काम करू शकतो. नंबर 5, ध्यानामुळे शरीर मन स्थिर झाल्याने चिडचिड कमी होते. नंबर 7, स्नायूवरील ताण कमी होतो. नंबर 8, व्याधी कमी करण्यासाठी ध्यान मदत करते. नंबर 9, स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळी होणारा त्रास कमी होतो. नंबर 10, रोगप्रतिकारक क्षमता वाढते. नंबर 11, नैराश्य कमी होते. नंबर 12, वजन कमी होण्यासाठी मदत होते. नंबर 13, ऊर्जा क्षमता व जोश वाढतो. नंबर 14, त्वचेवर चकाकी व तेज येते. नंबर 15, शरीरातील अपायकारक पेशींचा नाश होतो व शरीरासाठी आवश्यक असलेल्या पेशींना प्राणशक्ती पोहोचविली जाते. नंबर 16, ध्यानामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होऊन हृदयरोग होण्याचे प्रमाण घटते. नंबर 17, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढून श्वास सहज घेण्यास मदत होते. नंबर 18, व्याधींचा शरीरावर होणारा परिणाम कमी होतो. नंबर 19, डोकेदुखी व मायग्रेन सारखे आजारातून मुक्ती मिळते. नंबर 20, ध्यानामुळे आपोआप औषधाचा वापर कमी होतो. नंबर 21, शरीरात जास्त प्रमाणात ऊर्जेची निर्मिती होऊन दिवसभर उत्साही राहतो. नंबर 22, खेळामध्ये व विविध कार्यामध्ये एकाग्रता व सहजता येते. नंबर 23, अस्थमा व दमा या विकारात फायदा होतो. नंबर 24, ध्यानामुळे पचनक्रिया सुधारते, ॲसिडिटी होत नाही. नंबर 24, मैदानी खेळामध्ये स्टॅमिना टिकून राहतो. नंबर 26, शरीरातील संप्रेरक निर्मितीची क्रिया व्यवस्थित होते. नंबर 27, श्वसन विकार, रक्तदाब, मधुमेह यासारख्या व्याधीपासून मुक्ती मिळते. नंबर 28, चयापचय क्रिया सुधारते. नंबर 29, मज्जातंतूंना विश्रांती मिळते. नंबर 30, मेंदूतील अल्फा बीटा ॲक्टिव्हिटी वाढते. नंबर 31, आपल्या आहारावर आपोआप नियंत्रण होते. नंबर 32, डोळे पारदर्शक व स्वच्छ दिसतात. नंबर 33, चेहरा प्रसन्न व सात्विक दिसतो. नंबर 34, 5 तास झोप घेतल्यानंतर जेवढी विश्रांती मिळते तेवढीच विश्रांती 15 मिनिटाच्या ध्यानातून मिळते. नंबर 35, दिवसभर प्रसन्न राहतो. नंबर 36, आत्मविश्वास वाढतो. नंबर 37, सेरोटोनिनची पातळी वाढते. यामुळे क्षणाक्षणाला बदलणारा मूड स्थिर होतो. नंबर 38, मनातील भीती निघून जाते. नंबर 39, विचारावर नियंत्रण करण्यात मदत होते. नंबर 40, एकाग्रता वाढते. नंबर 41, स्मरणशक्ती वाढते. 42, निर्मिती क्षमता वाढते. 43, नवीन गोष्टी शिकण्याची वृत्ती जिज्ञासू वृत्ती वाढते. 44, हे जीवन परमेश्वराचा प्रसाद आहे, आपण प्रत्येक क्षण भरभरून जगायलाच पाहिजे अशी अनुभूती येते. 45, विनाकारण आनंदी राहू लागतो. 46, एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती वाढते. 47, अस्थिर परिस्थितीत देखील स्थिर राहतो. 48, अधिक प्रेमळ व शांत होतो. 49, आपल्या उपस्थितीने व सहवासाने अनेकांना प्रेरणा मिळते. 50, व्यसन सोडण्यासाठी प्रेरणा मिळते. 51, चांगल्या गोष्टी स्वीकारणे व वाईट गोष्टीपासून दूर होणे आपोआपच होते. 52, सत्संग
वाचन व सुविचारामध्ये गोडी निर्माण होते. 53. ध्यानामुळे भावनिक धैर्य येते. 54. नातेमध्ये मधुरता येते. 55. स्वभाव हसरा व आनंदी बनल्यामुळे नकळत अनेक माणसे जोडली जातात. 56. अमन अवस्था प्राप्त होते. 57. ईश्वरी साक्षात्कार होतो. 58. शरीर मनाची एकाग्रता येते. 59. वाईट सवयी निघून जातात. 60. पुढे काय होणार याची जाणीव अगोदरच होते. आपण अधिक संवेदनशील होतो. 61. आपल्या कामात कार्यातील उत्साह क्षमता वाढते. 62. आलेल्या परिस्थितीत घाबरून न जाता त्यात न अडकता परिस्थितीला सामोरे जाण्याची क्षमता वाढते. 63. माफ करण्याची वृत्ती वाढते. 64. राग चिडचिड कमी होते. 65. अपरिग्रह वृत्ती एखाद्या गोष्टीला पकडून दुःख करत बसण्याची वृत्ती संपूर्ण नाहीशी होते. 66. जो क्षण जसा आहे तसा स्वीकारण्याची शक्ती येते. 67. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये विनाकारण आनंदी राहायला लागतो. 68. इच्छाशक्ती विल पॉवर वाढते. 69. व्यक्तिमत्व प्रसन्न होते. 70. उजव्या व डाव्या मेंदूमधील संतुलन वाढते. 71. ताणतणावाच्या प्रसंगात लगेच व परिणामकारक प्रतिक्रिया शांतपणे देता येते. 72. बुद्धिमत्ता व बुद्ध्यांक वाढतो. 73. काम करतानाच आनंदी होतो. 74. मानसिक आजार व विकृतीपासून मुक्ती मिळते. 74. अजून चांगल्या गोष्टीचा स्वीकार व शोध सुरू होतो. 76. आत्मपरीक्षण करू लागतो. 77. स्वयंसंवाद सुरू होतो. 78. वैराग्यभाव वाढतो. 79. आक्रमकपणा कमी होतो. 80. जबाबदारीची जाणीव होते. 81. गोळ्या औषधापासून हळूहळू मुक्ती होते. 82. झोप कमी होते व झोपेतून उठल्यानंतर आळस राहत नाही, झोप शांत लागते. 83. निद्रानाश नाहीसा होतो. 84. बदला घेण्याची वृत्ती निघून जाते. 85. समजूतदारपणा वाढीस लागतो. 86. वसुधैव कुटुंबकम हे ईश्वरची माझे घरी वृत्ती वाढीस लागते. 87. स्वतःची इतरांशी तुलना करणे कमी होते. 88. विनाकारण खूप विचार करणे सोडून देता येते. 89. चिंता करण्याची सवय सुटते. 90. श्रवण मनन चिंतन करायला लागतो. 91. ऐकण्याची क्षमता वाढते. 92. केलेला अभ्यास लक्षात राहतो. 93. भूत भविष्याची चिंता सोडून वर्तमानात जगण्यास सुरुवात करतो. 94. प्रतिकूल परिस्थितीत देखील शांत राहून अनुकूलता निर्माण करू शकतो. 95. परिपक्वता येते. 96. मन शांती आनंदी वृत्तीची अनुभूती येते. 97. दयाळूपणा वाढतो. 98. आत्मशोध सुरू होतो. 99. मी पणा अहंकार नाहीसा होतो. 100. आयुष्याचे ध्येय प्राप्त होते. 101. मी सध्या कुठे आहे याची जाणीव होते. 102. स्वतःला व इतरांनाही अधिक चांगल्या रीतीने समजून घेऊ शकतात. 103. जीवनाप्रती सकारात्मक दृष्टिकोन येतो. 104. सुप्त गुणाची जाणीव होते. 105. परमेश्वराशी एकरूपता व तादात्म्य साधले जाते. प्रेमळ बनतो. आतला प्रवास सुरू होतो. परात्माची जाणीव होते. 119. 109. एकत्वाची जाणीव व अनुभूती येते. 110. ज्ञानोदयाकडे वाटचाल सुरू होते. 111. फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करतो. 112. शून्य अवस्था विचाररहित अवस्था प्राप्त होते. 113. योगावस्था प्राप्त होते. 114. रक्त शुद्ध होते. 115. कुंडलिनी शक्तीची जागृती होते. 116. योग शक्तीची जागृती होते. 117. वाणी पवित्र होते. 118. हृदयात शांती अनुभवता येते. 119. इंद्रियावर विजय मिळवता येतो.
आणि शेवटचं आहे 121 प्रार्थना, जाप, नामस्मरणात एकाग्रता येते. तर आपल्याला ध्यानाचे 21 फायदे सांगितले जर आवडले असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.